नमस्कार मित्रांनो, मी ममतास रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी झटपट 10 मिनिटात होणारा चविष्ट व कुरकुरीत मक्का पोहेचा चिवडा कसा बनवायचा ते शिकणार आहोत। आता उन्हाळा चालू झालाय आणि दिवस पण मोठा झालाय, तर लहान मुलांना काही ना काही सारखं खायला लागतं, तर तुम्ही घरात या पद्धतीचा चिवडा बनवून ठेवू शकता। लहानापासून तर मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खातील। चिवडा तेलकट होऊ नये म्हणून टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। ममतास रेसिपी मराठीला जर तुम्ही अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील। तर पाहूयात मक्का पोहेचा चिवडा बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते ते। तर मी इथे मक्का पोहे घेतलेले आहेत। मक्का पोहेची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता। मी इथे साधारण 2 वाटी मक्का पोहे घेतले। चिवडा मसाला, साधे पोहे घेतलेले आहे, साधा साबुदाणा घेतलेला आहे, जो आपण उपवासाला वापरतो तो साबुदाणा आहे। दालवा घेतलेला आहे 1 वाटी, शेंगदाणे 1 वाटी, सुकलेला कढीपत्ता घेतलेला आहे। हवं तर तुम्ही हिरवा कढीपत्ताही घेऊ शकता। सोबतच आहे खोबरं। खोबऱ्याचे तुम्ही उभे कापही करू शकता। तर सर्वप्रथम हे सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे। त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली। कढईमध्ये तेल टाकून घेऊ। तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये सर्वप्रथम मक्का पोहा तळून घेऊयात आणि सोबतच व्हिडिओमध्ये दाखवलेलं सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे।
तर मी अशा पद्धतीने सर्व साहित्य तळून घेतलेलं आहे। आता हे सर्व साहित्य हाय फ्लेमवरती तळल्यामुळे तेलकट झालेलं नाही आहे। तर मी इथे साबुदाणा तळून घेतला, सोबतच शेंगदाणे, कडीपत्ता, खोबरं, दालवा आणि मक्का पोहे आणि हे साधे पोहे आहेत। आता या सर्व साहित्यावरती आपण चिवडा मसाला टाकून घेऊ। तर या सर्व साहित्यामध्ये मी अर्ध पॉकेट चिवडा मसाला टाकणार आहे। इथे मी रामबंधू चिवडा मसाला वापरत आहे। यामध्ये तिखट, खारट, आंबट सर्व प्रकारची चव असते, त्यामुळे हा मसाला वापरत असताना दुसरे कोणतेही मसाले टाकण्याची गरज पडत नाही। या चिवड्यावरती सर्वीकडे मी मसाला टाकून घेतला। आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात। त्यानंतर हा चिवडा आणि मसाला मिक्स करून घेऊ। याआधी चॅनलवरती भडंग कशी बनवायची आणि दिवाळीचा तिखट चिवडा कसा बनवायचा या दोन्ही रेसिपींचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। तर मी इथे अगदी झटपट 10 मिनिटात होणारा चविष्ट व कुरकुरीत मक्का पोहेचा चिवडा कसा बनवायचा हे दाखवलेला आहे। अगदी लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा चिवडा सर्वांनाच आवडेल। आणि आता असंही उन्हाळा चालू झालेला आहे, तर लहान मुलांना घरात काही ना काही खायला लागतंच। तर तुम्ही या पद्धतीचा कमी तेलकट असलेला चिवडा घरात बनवून ठेवू शकता। रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा। तयार आहे मक्का पोहेचा चिवडा। यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी शिकायची आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तुम्ही सांगितलेल्या रेसिपी चॅनलवरती घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करील। आता यामध्ये मी सुकलेली कोथिंबीर टाकून घेते। माझ्याकडे सुकलेली कोथिंबीर होती म्हणून मी घालत आहे, जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकले तरीही चालेल। तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत। तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या। आणि हो, अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ पाहण्यासाठी ममतास रेसिपी मराठीला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।